नमस्कार। जय जवान जय किसान। आपकी बार किसान सरकार भारत राष्ट्र समितीच्या 3 आणि 4 मेच्या बैठकीमध्ये भारत राष्ट्र समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय के चंद्रशेखर रावजी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये राज्यातील ज्येष्ठ नेते दशरथ काका सावंत, राज्याचे किसान आघाडीचे प्रमुख माननीय माणिकरावजी कदम साहेब, BR-6 ही समन्वयक थोरात साहेब, वाकुरकर साहेब, निखिल देशमुख साहेब, मोहिते साहेब, सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शंकरअण्णा धोंडगे, हरिभाऊ राठोड अशा सर्वच राज्यातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये जो निर्णय झाला की 10 मे पासून ते 10 जून पर्यंत महाराष्ट्रामधील 288 मतदारसंघामध्ये किसान रॅलीचं आयोजन करण्याचं ठरले, तर त्या अनुषंगाने ती बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये निर्णय झाला की 8 आणि 9 रोजी महाराष्ट्रातील 288 मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवून साहेब स्वतः त्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि त्या मार्गदर्शनानंतर 10 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये किसान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे। किसान रॅलीची सुरुवात शिवनेरीवरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर नतमस्तक होऊन सुरुवात केली जाणार आहे आणि नागपूर येथून दीक्षाभूमी येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून ह्या रॅलीची सुरुवात केली जाणार आहे। तसेच प्रत्येक तालुक्यातील ज्यांना शिवनेरी यायला शक्य नाही त्यांनी त्यांच्या तालुक्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून अभिवादन करून सुरुवात केली तरी चालणार आहे असं या माध्यमातून मला सर्वांना सांगायचं आहे की किसान रॅलीच्या तयारीसाठी स्वागतासाठी सर्व शेतकरी बांधवांनी आणि सर्व शेतकरी चळवळीतील पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे आणि महाराष्ट्रामध्ये प्रथमच एकाच वेळी 288 मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर कुठल्या तरी पक्षाने एकाच वेळी असं मोठं भव्य आयोजन केलेलं आहे। तरी माझा सर्व कळकळीन शेतकरी बांधवांना विनंती आहे की या रॅलीचं आपण स्वागत करावं आणि यामध्ये आपण सहभागी व्हावे। यांसन न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।